कार्यकर्ती मार पाहिजे पण पोलीस बिलीस काय गरज ना काय बेस्ट यांचं काय लॉ अँड ऑर्डर क्रिएट जायना आमचं सोडवा ना कसे आम्ही एसटी 4 आमदार दिले 4 दिले आणि आता तुमचं फक्त 3 महिन्यामध्ये डिसिजन घेऊ पार्टी या पार्टी 3 महिन्यामध्ये डिसिजन घेऊ आता सीट निवडून घेतली म्हणून त्यांना जाय जाल्यार त्यांच्यान केन्नाय रावो जाता कोणी अडेल ना एसटी निवडून आम्ही आमच्या सराकडे उडयतात दामू नायकान स्टेटमेंट दिले त्याप्रमाणे दामू नायकान सरान सांगपाचें दामू नायकान जो स्टेटमेंट दिला तसोच त्यांना आता राव आणि निवडून घेऊन सांगते आम्ही कॅन्डिडेट आमकां दवरताले पार्टी रिस्पेक्ट केला हे दामून वेगळे केल्यात आमकां पण आज जो अन्याय जाता तो अन्याय ना प्रत्येक पार्टीचे आज सुभाष पार्टीसाठी काही डिपॉझिट जातात त्याने प्रत्येक पार्टी सगळी माणूस आम्ही ऍडपास आहे आता एक लक्षात धर हे एसटीएन आमचं पेटवून दिला दामू नायकान पेटवून दिला सगळे आयज पळय हे करता सगळे दामू नायक करता त्या गरज नासली स्टेटमेंट करपाची दामू नायकाक पार्टीचे पडून गेला आम्ही ओबीसी न्हू आमी भटार समाज न्हू आमगे कोण काय ना हांव कितें म्हणटा तो कॉलनी लिडर आमगेलो काय डिक्लेअर जायनासतना आपूण खोकोन घेवपा ना हे उलयलें कसो उलयलो कित्याक कसो उलयता ही उपूण जायना म्हाका एक सांग पळया तुम्ही सांगले आपण मॅनेज करून घेतो म्हणून ना आपण हे सर हे आमदार आमचो अधिकार आसा आणि ह्या क्षणाक काय प्रॉब्लेम ना देवळान गेलो गणपती देवळान गेलो जावं मारुती देवळान गेलो दामू नायकाक तूं कित्याक पळय तुका ब्लेम करपाक कोणी सांगले दामू नायक पहिला व्हिडिओ गेला गेला खंय तो घेवन एकूय उतार आयकना आमी कोणी आयकपा ना आयज कशा वगैरे रावपा ना आमी दामू नायक म्हणजे सगळी बीजेपी पार्टी झाली अरे ते निलेश काबराव तुमचे दुसरे भोवते लोकी आसा मरे रोहन देसाय भोवता निलेश काबराव आमदार बीजेपी टू बीजेपी भोवता त्याने काय उलोवन दिसना त्याने काय ना त्यांनी दोळ बंद आसता
सगळी तुमकां जाय तें करपाचें दोन प्रोग्राम जाताले हेटे सण ते सरालो हेटे सरालो आनी तूं कुर्ताड्यार वयता म्हणून तेका कशें कळ्ळें आणि गेलो कुठे देवळात गेलो आम सांगायला लोक ना रे आम सांगायला लोक ना लोक ना आम्हाला सांगायला सगळी गोरवां कुठे वचप ना मुंबई वचप ना केपे वचप ना तुझे बंदी हाडल्या नाल्यार हिम्मत बंदी हाडल्या 2000 लोकांमध्ये डिक्लेअर करचे आसलेले सांगायला सांगचे आसलेले हे सगळे हेणी केल्या सांगना हे रिझर्वेशन सगळे हेणी केल्या कोकण घेवपा ना तुम्ही जर ना आणि इलेक्शना तो सांगायचा मतदारसंघ बीजेपी गेलो सुरुवात केला पडला बीजेपी एक मिनिट 4 लोक केल्या म्हणून आज पोलीस असा अख्खी सांगायला किती जात ते सांग आम्ही हाडटले सांगार सगळे हांगा पुलीस त्या खातीर येईल ना सांगायला पोलीस नाका मातशी कशें हाडले आख्खी सांगायला तुम्ही पुढे करा आमकां कांयच प्रॉब्लेम ना पूण हो टर्म पळय आसा तो आमगे आमदाराकूच मेळपाक जायो आनी तुम्ही फुडें कित्याक करा जर तर आतां हे पावट आमदाराचो टिकेट बी मेळ्ळी ना जाल्यार आमी सगळे रिजायन जातले सांगला फाल्यां बसता म्हणून पार्टी अध्यक्ष आणि सीएम आमकां टायम दिता आम्ही जाय जाय त्यांना आमची कामं सोडून आम्ही पायटे बसण्यात गावलेल्या बाकी काय नका किती म्हणजे म्युन्सिपालिटी आम्ही आणि आम्ही करायचले तुम्ही करायचं त्यांना मेळटा आयज जर तू कितें सांगना फाल्यां आख्खो सांगा भायर सरपाची बाना स्टेटमेंट दिता आज फोन केला तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.